ಎಂ ಬ್ರಹ್ಮ ಬರುರೇಂದ್ರ ರುದ್ರ ಮರುತಃಂ ಇಸ್ತುನ್ ಬಂತಿ ದಿವ್ಯೈಸ್ತವೈಂ ವೇದೈ ಸಾಂಗ ಪದಕ್ರಮೋಪನಿಷದೈ ಗಾಯಂತಿ ಎಂ ಶಾಮಗಃ ಧ್ಯಾನಸ್ವಸ್ತಿ ತದ್ಗತೇನ ಮನಸಾ ಪಶ್ಯಂತಿ ಎಂ ಯೋಗಿನೋ ಯಸ್ಯಾಂತನಂ ನ ಬಿಂದುಸುರ ಸುರಗಣಾ ದೇವಾಯ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀಮಚಂದನ ಚರ್ಚಿತೋಜ್ಜಲ ಬಪು ಶುಕ್ಲಂ ಬರಾ ಮಲ್ಲಿಕಾ ಮಾಲಾಲಂಕೃತ ಕುಂಡಲಾ ಪ್ರವಿಲಾ ಸನ್ಮುಕ್ತ ಅವಲಿ ಶೋಭಿತಾ ಸರ್ವಜ್ಞಾನ ನಿಧಾನ ಪುಸ್ತಕ ಧರಿ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಾಲಾ ಧರಿ ವಾಗ್ದೇವಿ ವದನಾಂಬುಜೆ ವಸತು ಮೇ ತ್ರೈಲೋಕ್ಯ ಮಾತಾ ಚಿರಂ ಮೂಕಂ ಕರೋತಿ ವಾಚಾಲಂ ಪಂಗುಲಘ್ವೈತೆ ಗಿರಿಂ ಯತ್ಕೃಪಾ ತಮಹಂ ವಂದೇ ಪರಮಾನಂದ ಮಾಧವಂ ನಮೋ ಭಗವತಿ ತಸ್ಮೈ ವ್ಯಾಸಾಯ ಮಿತ ತೇಜಸೆ ಯಸ್ಯ ಪರಸಾದಾಕ್ಷ್ಯಾಮಿ ನಾರಾಯಣ ಕಥಾಮಿ ಮಾಂ ನಾರಾಯಣ ನಮಸ್ಕೃತಂ ನರಂ ಚೈವ ನರೋತ್ತಮಂ ದೇವಿ ಸರಸ್ವತಿ ವ್ಯಾಸಂ ತತು ಜಯೇತ್ ಮುದಿರಯೇತ್ ಬೋಲಿ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಭಗವತಿ ಕೋ ಜಯ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ವ್ರತ ಕಥಾ ಪ್ರಾರಂಭ ಏಕೋನ ವಿಶ್ವಧ್ಯಾಯ ಹರಿ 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 ಕುಮಾರಜಿ ಆಜ್ಞಾ ಗರುಂಚ ಹೇ ಅಗಸ್ತ್ಯ ಮುನಿ ಯತಿ ಪಾತಲ್ಕಾ ಕುರಾ ಕಹೆ ಅವ ಮರ್ತಿ ಮಂಡಲ್ಕಾ ಕುರಾ ಭಂದಛು ಮರ್ತಿ ಮಂಡಲ್ಕಾ ದಕ್ಷಿಣ ಭಾಗಮಾ ಬ್ರಹ್ಮಪುರ ನಾಮ ಗರೆಕೋ ಶಹರ ಛ ತ್ಯಾಹಾ ಅಸಂಖ್ಯ ಸಂಪತ್ತಿ ಪಾಯಿ ವೇದ ಪುರಾಣ ರ ನಾನಾ ಶಾಸ್ತ್ರಹರುಕು ಅಭ್ಯಾಸ ಗರಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಹರು ಆಪ್ನಾ ಬ್ರಹ್ಮ ಕರ್ಮಮಾ ರಹೆಕಾ ಥಿಯೆ ತ್ಯಸೈ ನಗರಮಾ ಶಿವ ಭಟ್ಟ ನಾಉ ಗರೆಕಾ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಅತಿ ಗರಿಬ ಥಿಯೆ ಗರಿಬ ಭಯ ಪನಿ ತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಲಾಯಿ ಲೋಭಲ್ ಮೋಹ ಥಿಯೆನ ಆಪ್ನೋ ಕರ್ಮ ಛೋಡ್ದೈನಥೆ ಝುಟೋ ಬೋಲ್ದೈನಥೆ ತಿನಕಿ ಸತಿ ನಾಉಕಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಿ ಥಿನ್ ಸ್ತ್ರೀ ಪುರುಷ ಬಹುತೈ ಮಿಲೆಕಾ ಥಿಯೆ ತಿನಿಹರುಡೆ ಘರಮಾ ಸಂಪತ್ತಿ ನಾಉದಾ ಢೆರೆ ದುಃಖ ಪಾಯಿರೇಕಾ ಥಿಯೆ ಏಕ ದಿನ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣಲೆ ಆಪ್ನಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಿ ಸಿತ ಭನೆ ಹೇ ಪ್ರಿಯ ಹಾಮ್ರಾ ಘರಮಾ ಸಂಪತ್ತಿ ಛೈನ ಯಸೈಲೆ ಸದೈ ದುಃಖ ಪಾಉಛೌ ಅವ ಸಂಪತ್ತಿ ಕಮಾಉನ ಸಿದ್ಧಿ ಗಣೇಶಕ ಸೇವಾ ಗರೌ ಭನೆ ದುವೈ ಸ್ತ್ರೀ ಪುರುಷರೆ ಆಠ ಆಠ ದಿನ ಮಂಗಳವಾರ ಕಾ ಬಿಹಾನಿ ಪಖ ಮಹಾಕಷ್ಟ ಗರಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕ ಪೂಜಾ ಗರಿ ಸೇವಾ ಗರ ಲಾಗೆ ತ್ಯಸೋ ಗರ್ದಾ ಗರ್ದೈ ಆಠ ದಶ ವರ್ಷ ಬಿತೆ ತವ ಏಕ ದಿನ ಸಿದ್ಧಿ ಗಣೇಶ ಪ್ರಸನ್ನ ಭೈ ಆಪ್ನೋ ದರ್ಶನ ದಿ ಹೇ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಹೇ ಸತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಿ ತಿಮಿಹರುಲೆ ಗರೆಕೋ ಸೇವಾ ದೇಖಿ ಮ ಖುಷಿ ಭಯೆ ಜೆ ಇಚ್ಛಾ ಛ ವರದಾನ ಮಾಗ ಭನೆ ಗಣೇಶಲೆ ಆಜ್ಞಾ ಗರೆಕೋ ಸುಂದಾ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣಲೆ ಸಾಷ್ಟಾಂಗ ಪ್ರಣಾಮ ಗರಿ ಅಂಜಲಿ ಬಾಂಧಿ ಹೇ ಗಣನಾಯಕ ಅರು ಕೆ ವರದಾನ ಮಾಗೋ ಪೂರ್ವ ಜನ್ಮಮಾ ದಾನ ನಗರೆಕೋ ಹುನಾಲೆ ಯಸ ಜನ್ಮಮಾ ಸಂಪತ್ತಿ ನಭೈ ದುಃಖ ಪಾಇರಹೆಛೌ ಸಂಪತ್ತಿ ದಿ ಹಾಮ್ರೋ ದುಃಖ ಛುಟಾನು ಹೋಸ ಭನಿ ಬಿಂತಿ ಗರೆ ತು ಸುನೆರ ಗಣೇಶಜಿಲೆ ಹೇ ಶಿವ ಭಟ್ಟ ಆಜಕಾ ಆಠ ದಿನಮಾ ಮಂಗಳವಾರಕು ಬಿಹಾನಿ ಪಖ ಯಹಾ ಆಯಿ ಯಸೈ ಗರಿ ಮೇರು ಪೂಜಾ ಗರ್ನು ತ್ಯಸ ಬೆಲಾ ಮೇರ ಅಗಾಡಿ ಜೆ ದೇಖೌಲಾ ತ್ಯೋ ಆಪ್ನೋ ಘರಮಾ ಲಗಿ ತಸಲಾಮಾ ರಾಖಿ ಮಾತಿಬಾಟ ತಸಲೈಲೆ ಛೋಪಿಯೆ ಚಾರ ದಿನ ಪುಗೆಪಚಿ ಮಾತಿಬಾಟ ಛೋಪಿಯೋ ತಸಲಾ ಉಗಾರಿ ಹೇರ್ನು ಸುನ ಭೈ ರಹೆನೆಛ ಅನಿ ಸಂಪತ್ತಿ ಪಾಯಿ ಖುಷಿ ಹೌಲಾ ತಿಮಿಹರುಲಾಯಿ ಸಂಪತ್ತಿ ಹೌಸ ವರದಾನ ದಿಏ ಭನೆ ಘರ ಜಾಉ ಭನ್ನುಭಯೋ ಗಣೇಶಲೆ ಆಜ್ಞಾ ಗರೆಕ ಸುನಿ ದುಬೈ ದಂಪತಿಲೆ ಆನಂದ ಮಾನಿ ಗಣೇಶಲಾಯಿ ಪ್ರಣಾಮ ಗರಿ ಆಪ್ನಾ ಘರ ಫಿರೆ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ಪನಿ ಅಂತರ್ಧ್ಯಾನ ಹುನುಭಯೋ ಆಠ ದಿನ ಪಚಿ ಮಂಗಳವಾರಕಾ ಬಿಹಾನಿ ಪಖ ಪೂಜಾಕೋ ಸಾಮಗ್ರಿ ಲಿತಿ ದುಬೈ ದಂಪತಿ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕಕಾ ಸ್ಥಾನಮಾ ಗಯೆ ರ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕಕೋ ಅಗಾಡಿ ಎಟಾ ಲಡ್ಡು ದೇಖೆ ಸದೈಕಾ ಝೈ ಪೂಜಾ ಗರಿ ತೋ ಲಡ್ಡು ಘರಮಾ ಲಗಿ ತಸಲಾಮಾ ರಾಖಿ ತಸಲೈಲೆ ಛೋಪಿ ದಿಯೆ ಚಾರ ದಿನ ಪುಗ್ಯೋ ರ ಉಗಾರಿ ಹೇರ್ದಾ ಸುನಕೋ ಲಡ್ಡು ಭೈರೇಕೋ ದೇಖೆರ ಖುಷಿ ಭೈ ಯತ್ನಸಂಗ ರಾಖೆ ತ್ಯಸ ದಿನ ದೇಖೆ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣ ರ ಸತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣಿ ಅಸಂಖ್ಯ ಸಂಪತ್ತಿ ಪಾಯಿ ಖುಷಿ ಭೈ ದಶ ಘರ ಡುಲಿ ಭಿಚ್ಚೆ ಮಾಗಿ ಖಾನೆ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಂಪತ್ತಿ ಪಾಯ ಪಚಿ ಆಪ್ನಿ ಸ್ತ್ರೀಸಂಗ ಭನೆ ಯೇ ಸತಿ ಪೂರ್ವ ಜನ್ಮಮಾ ದಾನ ನಗರೆಕಾಲೆ ಯಶ ಜನ್ಮಮಾ ದರಿದ್ರ ಭಯ ದುಃಖ ಪಾಯಂ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕಕಾ ಕೃಪಾಲೆ ಸಂಪತ್ತಿ ಪಾಯಿ ಧನಿ ಭಯಂ ಯಶ ಜನ್ಮಮಾ ಪನಿ ದಾನ ನಗರೆ ಅರ್ಕಾ ಜನ್ಮಮಾ ದರಿದ್ರ ಹೌಲಾ ಅಬ ಯಶ ಉಷಲೆ ದಾನ ಧರ್ಮ ಗರ್ದೈ ಗರೌ ಭನಿ ದುಬೈ ಸ್ತ್ರೀ ಪುರುಷಲೆ ನಿತ್ಯ ಗಂಗಾಮಾ ಗೈ ಸ್ನಾನ ಗರಿ ಹರಿಹರ ವಿಷ್ಣು ರ ಶಿವಜಿಗೆ ಪೂಜಾ ಗರಿ ಸುವರ್ಣಾದಿ ನಾನಾ ದ್ರವ್ಯ ದಾನ ಗರಿ ಘರ ಆಉಥೆ ದಾನ ಧರ್ಮ ಗರ್ನಾಲೆ ಶಿವ ಭಟ್ಟ ಬ್ರಾಹ್ಮಣಕ್ಕೂ ಸಂಪತ್ತಿ ಬಡ್ದೈ ಗಯೋ ತ್ಯೋ ದೇಖಿ ಏಕ ದಿನ ಉನಲೆ ಆಪ್ನಿ ಸ್ತ್ರೀಸಿತ ಭನೆ ಹೇ ಸತಿ ಹಾಮ್ರಾ ಸಂತಾನ ಛೈನನ್ ವೃದ್ಧ ಅವಸ್ಥಾ ಭಯ ಸಂಪತ್ತಿಲೆ ಮಾತ್ರ ಕೆ ಗರ್ನು ಕೋ ರಕ್ಷಾ ಗರಿದೆಲಾ ಸಂತಾನಕಾ ನಿಮಿತ್ತ ಫೇರಿ ಸಿದ್ಧಿ ಗಣೇಶಕ್ಕೂ ಸೇವಾ ಗರೌ ಭನೆರ ಸತಿಲೆ ಹವಸ ಭನಿ ಅಗಿಕಾ ಝೈ ಆಠ ಆಠ ದಿನಮಾ ಮಂಗಳವಾರಕ್ಕೆ ಬಿಹಾನಿ ಪಖ ದುಬೈ ದಂಪತಿಲೆ ಸಿದ್ಧಿ ಗಣೇಶಕ್ಕೂ ಸೇವಾ ಗರ್ನ ಲಾಗೆ ತಿನಲೆ ಸೇವಾ ಗರೆಕೋ ದೇಖಿ ಸಿದ್ಧಿ ಗಣೇಶ ಖುಷಿ ಭೈ ಹೇ ಶಿವ ಭಟ್ಟ
ब्राह्मण तिमीले सेवा गरेको देख्दा म खुसी भएँ, वरदान माग भन्नुभयो। त्यो सुनेर ती दुवै दम्पतिले अञ्जली बाँधी, हे सिद्धि गणेश, तपाईँले कृपा गर्नाले सम्पत्ति पायौँ तर सन्तान छैन, त्यो सम्पत्ति कसले रक्षा गरिदेला, सन्तान हुने वर दिनुहोस् भनी विन्ती गरे। त्यो सुनेर सिद्धि गणेश आज्ञा गर्नुहुन्छ, आजका आठौँ दिनमा मङ्गलबारमा यसै गरी आइपूजा गर्नु र त्यस बेलामा एक गाई तिम्रो मुख हेरिरहन्, तिमीले पनि गाईको मुख हेरी पूजा गर्नु। उहाँ पछि गाईले गोब्र्याउलिन् र त्यो गोबर भूमिमा पर्न नपाउँदैमा थापी घर लगी, तसलामा राखी माथिबाट तसलैले छोपिदिनु। त्यस गोबरदेखि कन्या उत्पन्न भइरहलिन्। पुत्र भनिए तिमीले राखेका छैनौ, त्यति गणेशले आज्ञा गरेपछि शिवभट्ट र सतीले हवस भनी मनमा हर्षमानी साष्टाङ्ग प्रणाम गरी घर फर्के, अनि आठ दिन पुग्यो र मङ्गलबारका बिहानी पख पूजाको सामग्री लिए दुवै स्त्री पुरुष गणेशको स्थानमा गएर सिद्धि गणेशको पूजा गर्न लाग्दा गाई आई हेरिरहन्। त्यो देखी गणेशको पूजा गरी गाईको मुख हेरी पूजा गरी प्रणाम गरे, अनि गाईले गोब्र्याइन् र शिवभट्टले त्यो गोबर भूमिमा पर्न नपाउँदैमा चाँडै हातमा थापी सिद्धि गणेशलाई प्रदक्षिणा गरी दुवै स्त्री पुरुषले घर गए। त्यो गोबर तसलामा राखी माथिबाट तसलाले छोपिदिए। चार दिन पुगेर माथिबाट छोपेको तसला उगारी हेर्दा त्यस गोबरदेखि कन्या उत्पन्न भइरहेकी देखि, ती कस्ती कन्या भने मध्याह्न कालमा सूर्यको जस्तो तेज भएकी, गरुडको जस्तो केश भएकी, मृगका जस्ता आँखा भएकी, पूर्णिमाका चन्द्रमा जस्तो मुख भएकी, बासुकी नागा जस्ता हात भएकी, सिंहको जस्तो कम्मर भएकी, हात्तीको सुन जस्ता जङ्गा भएकी, सावित्रीका जस्ता पैताला भएकी, लक्ष्मीको जस्तो शरीर भएकी, यस्तै परम सुन्दरी कन्यालाई देखी दुवै स्त्री पुरुषले खुसी भई तसला देखी झिकी बहुत हिफाजतसित पाले। त्यस बालिकालाई दुध भएन र फेरि मध्याह्न कालमा बिहानी पख सिद्धि विनायकका स्थानमा गई पूजा गरे। गणेश प्रसन्न भई, हे ब्राह्मण ब्राह्मणी, जे इच्छा छ भन भनी आज्ञा गर्नुभयो। शिवभट्ट ब्राह्मण भन्दछन्, हे गणेशजी, तपाईँको कृपाले सम्पत्ति पनि पायौँ, सन्तान पनि भयो, त्यस बालिकालाई खुवाउने दुध भने भएन, यही बिन्ती गर्न आइरहेछौँ। यति शिवभट्टको कुरा सुनि त्यस बालिकालाई दुध दिएँ भनी गणेश अन्तर्ध्यान हुनुभयो। शिवभट्ट ब्राह्मण र सती ब्राह्मणी हवस भनी घर फिरे। सती ब्राह्मणीले घर आई आफ्ना स्तन्नी चोरी हेर्दा दुध आयो र त्यस बालिकालाई दुध पिउन दिई बढाइन्। जस्तै सीता उत्पन्न हुँदा जनक राजालाई आनन्द भयो थियो, त्यस्तै ती बालिका उत्पन्न हुँदा तिनीहरूलाई आनन्द भयो। आफ्ना मर्यादाले ब्राह्मणहरूलाई डाके, विधिसित निवारण गराए। ब्राह्मणहरूले हे शिवभट्ट, गाईका गोबरदेखि उत्पन्न भएको हुनाले यस बालिकाको नाउँ गोमया गोमा भयो भनी नाम राखे, यो भाग्यवती हुनेछ। सबै लोकले मान्नेछन् भने यति ब्राह्मणहरूले भनेपछि शिवभट्ट ब्राह्मणले श्रद्धापूर्वक दक्षिणा दिई भोजन गराएर ब्राह्मणहरू आफ्नो आफ्नो आश्रममा गए। अनि पछि ती कन्या शुक्ल पक्षका चन्द्रमा झैँ दिन दिन बढ्दै गइन्। पाँच वर्ष कि भइन्। सधैँ दुवै स्त्री पुरुषले, हे पुत्री गोमा, हामी स्नान गरी आउँछौँ, त पूजा गर्ने अक्षता केलाई राखेस् भनी हराई गङ्गामा गई स्नान गरी हरिहरिको पूजा गरी सुवर्णादि द्रव्य दान गरी घर आउँथे। यसरी दान गर्दा अमरावती इन्द्रको स्वर काँप्न लाग्यो। इन्द्रले डराई 33 कोटि देवता समेत भई कैलाश पर्वतमा गई श्री महादेवसित विन्ती गरे, हे जगदीश्वर, मर्ते मण्डलका दक्षिण भागमा ब्रह्मपुर नाउँको एक सहर छ, त्यहाँ शिवभट्ट नाउँका ब्राह्मण छन्, तिनकी सती नाउँकी ब्राह्मणी छिन्। ती दुवै स्त्री पुरुषले तपाईँका पुत्र गणेशको सेवा गर्दा उनीहरूले खुसी भई असङ्ख्य सम्पत्ति दिए। ती शिवभट्ट ब्राह्मण सम्पत्ति पाएपछि नित्य गङ्गामा गई स्नान गरी हरिहरिको पूजा गरी सुवर्णादि नाना द्रव्य दान गरी घर आउँछन्। तिनले दान धर्म गर्दा अमरावती थर्क्यो, हे करुणा निधान। अर्को कुरा के भने, शिवभट्ट ब्राह्मणले सम्पत्ति पाएपछि सन्तान भएनन् र फेरि गणेशको सेवा गरे। गणेशले सबै लक्षणले युक्त भएकी अत्यन्त राम्री पुत्री पनि वरदान दिए, हे प्रभु रक्षा गर्नुहोस्, तपाईँले रक्षा नगरे अमरावतीबाट मैले निक्लनु पर्नेछ। यति इन्द्रका वचन सुनि श्री महादेव आज्ञा गर्नुहुन्छ, ए इन्द्र, नडराउ, म रक्षा गरूला, तिमी अमरावती जाऊ। त्यो सुनि हवस भनी श्री महादेवलाई साष्टाङ्ग प्रणाम गरी इन्द्र अमरावती गए। अनि पछि श्री महादेवले इन्द्रलाई रक्षा गर्नका निमित्त जटा मुकुटधारी भिक्षुक भई
बायाँ हातमा त्रिशूल लिई दाहिने हातले डमरु बजाउँदै शरीरमा भस्म लेपन गरी शिवभक्त ब्राह्मणका घर गई भिक्षा माग्नुभयो। गोमा ब्राह्मणी आफ्ना बाबाको नित्यको पूजालाई अक्षता केलाइरहेकी थिइन्। धेरै बेरपछि मेरा बाबा महातारी गङ्गामा स्नान गर्न जानुभएको छ, म अक्षता केलाउँदैछु, एकैछिन पर्खनुहुन्छ कि? भिक्षा दिने कोही छैनन् भनी पर्खाइराखिन् अक्षता केलाइसकी भिक्षाली भिक्षुक रूप श्री महादेवका पासमा आई, हे भिक्षुक, मेरा बाबा महातारी घरमा हुनुहुन्न, म अक्षता केलाउँदै थिएँ, बेर हुन गयो, दुःख नमान्नु होला, भिक्षा लिनुहोस् भनिन्। त्यो सुनेर भिक्षुक रूप श्री महादेव आज्ञा गर्नुहुन्छ, हे ब्राह्मण कन्या, यतिका बेर पर्खाई अहिले भिक्षा दिन आइस्, त्यो भिक्षा म लिन्न, दिने भए तेरा बाबा महातारीका निमित्त पूजामा केलाइरहेको अक्षता दे। त्यो सुनेर गोमाले लिने भए यही भिक्षा ल्याऊ, नलिने भए अक्षता त दिन्न भनिन्। त्यो सुनेर श्री महादेवले, हे पापिष्टे ब्राह्मण कुमारी, तैँले अहङ्कारले मलाई भिक्षा दिइनस्, यसैले तँलाई श्राप दिन्छु, तत् 7 वर्षकी हुँदा 70 वर्षका बुढासित तेरो विवाह होस्, फेरि तेरा बाबा महातारीले दुःखले सिद्धि गणेशको सेवा गरी कमाइराखेको सम्पत्तिको नष्ट होस्, फेरि तँलाई पनि अनेक तरहका दुःख परुन्, फेरि तेरा बाबा महातारी पनि चाँडै नै मरिजाउन्, यति चारा कुरा तँलाई श्राप दिए भने त्यो भिक्षा नलि, बाहिर आएर त्यहाँबाट अन्तर्ध्यान भई कैलाश पर्वतमा जानुभयो। इति सिस्कन्दे पुराणा केदारखण्डे माघ महात्मे कुमारगस्ते संवादे श्री स्वस्तानी परमेश्वराय व्रतकथायाम् गोमाया उत्पत्ति नाम एकन विश्वध्याय हरि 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 उपनयतु मङ्गलम् व सकल जगन मङ्गललाय श्रीमान दिन करण किरण निबुदित नव नलिन दल निवेक्षण कृष्ण काले वसतु पर्जन्य पृथ्वी सस्य चालिनी देशोऽयं छावरयितोष ब्राह्मणः सन्तु निर्भयः अपुत्रः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः निर्धनः सदनः सन्तु जीवन्तु सरदां सतम् तत्रैव गङ्गा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति ततः यत्र तारकथा प्रसङ्गः या कुन्दिन्तु तुषार हरधवला या शुभ्र वस्त्राभृता या वीणा वरदण्ड मणितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्मा शुद्ध शङ्कर प्रभृतै वै सदा वन्दिता सामां त्वपासु सरस्वती भगवती निशेष जाड्यपहां कायेन वाचा मनुष्य द्राहिर्वा बुद्धात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यदि सकल परस्मै नारायण इणरी यति समर्पयत श्री स्वस्तानी परमेश्वराय नमः बोलिए श्री स्वस्तानी भगवती को जय हो बोलिए भक्त वासुल भगवानको जय बोलिए 33 कोटि देवी देवताहरूको जय बोलिए ब्रह्मा विष्णु महेश्वर भगवानको जय बोलिए श्री स्वस्तानी भगवतीको जय बोलिए सम्पूर्ण भक्त वासुलहरूको जय हरे भगवान स्वस्तानी माताको चरणमा फुलमाला स्वस्तानी माताको चरणमा फुलमाला सुस्तानी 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 माताको चरणमा फुलमाला हे भगवान् सुस्तानी माताको चरणमा फुलमाला सुस्तानी श्री स्वस्तानी माता हो तिमी नै हौ वरदाता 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 हे भगवान् श्री स्वस्तानी माता हो तिमी नै हौ वरदाता श्री स्वस्तानी माता हो तिमी
हेरे भगवान ब्रह्म कमलयमा हो विष्णु सुते जलयमा ब्रह्म कमलयमा हो विष्णु सुते जलयमा ब्रह्म कमलयमा हो विष्णु सुते जलयमा कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र कसलाई थाहा छैन र हो तिम्रै लीला होइन र शनि सारा हो शिव लीला अपार बुझ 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 शनि सारा हो शिव लीला अपार हे भगवान बुझ शनि सारा हो शिव लीला अपार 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 अपार हरे हमरा तीन परमेश्वर वर्मा विष्णु महेश्वर हाम्रा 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 तीन परमेश्वर वर्मा विष्णु महेश्वर हे भगवान हाम्रा तीन परमेश्वर वर्मा गणेश भगवान आउनु भो मङ्गल सिद्धि ल्याउनु भो गणेश भगवान आउनु भो मङ्गल सिद्धि ल्याउनु भो हाम्रै हरे कीर्तनमा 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 हाम्रै हरे भगवान कुमार भगवान आउनु भो मङ्गल सिद्धि ल्याउनु भो कुमार भगवान आउनु भो
मंगल सिद्धि ल्याउनु भो सुस्तानीकै कीर्तनमा सुस्तानीकै कीर्तनमा हे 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 सुस्तानीकै कीर्तनमा सुस्तानीकै कीर्तनमा हरे सुस्तानीकै कीर्तनमा सुस्तानीकै कीर्तनमा हे सुस्तानीकै कीर्तनमा सुस्तानीकै कीर्तनमा हे सुस्तानीकै कीर्तनमा सुस्तानीकै कीर्तनमा हरे हरे बर्माजिनी आउनु भो सरस्वतीलाई ल्याउनु भो बर्मा भगवान आउनु भो सरस्वतीलाई ल्याउनु भो हाम्रै हरे कीर्तनमा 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 विष्णु भगवान आउनु भो लक्ष्मीलाई ल्याउनु भो विष्णु भगवान आउनु भो लक्ष्मीलाई ल्याउनु भो हाम्रै हरे कीर्तनमा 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 हाम्रै हरे शिव भगवान आउनु भो सती देवी ल्याउनु भो शिव भगवान आउनु भो सती देवी ल्याउनु भो हाम्रै हरे कीर्तनमा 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 भगवान आउनु भो पार्वतीलाई ल्याउनु भो शिव भगवान आउनु भो पार्वतीलाई ल्याउनु भो हाम्रै हरि कीर्तनमा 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 हाम्रै हरि Yeah.
हरिराम शिव भगवान आउनु भो सती देवी ल्याउनु भो शिव भगवान आउनु भो सती देवी ल्याउनु भो हाम्रै हरे कीर्तनमा हाम्रै हरे कीर्तनमा हाम्रै हरे कीर्तनमा हाम्रै हरे कीर्तनमा हाम्रै हरे कीर्तनमा